नमस्कार, तुमचं सर्वांचं सुषमा गावंड या यूट्यूब चॅनलवर मी प्रियांका खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। तर आज आहे 25 नोव्हेंबर आणि आज आहे मावशीचा साखरपुडा। तर आज आम्ही साखरपुड्याला आलेलो आहोत माझ्या घरी आणि माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, माझ्या काकांच्या मुलीचा। तर आता नवरा आलेला आहे, आता मी तुम्हाला तिथला सर्व काही कार्यक्रम होईल ते दाखवणार आहे। तर चला आता आपण साखरपुड्याला जाऊया। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। साखरपुडा हातात शोभेल हिरवा चुडा, हातात शोभेल हिरवा चुडा, पोरी तुझा ठरलाय साखरपुडा। फुटली सुपारी पाहुणे मंडळी जमली आता, नाना द्रव्याणि समर्पयामि ऋतुकालोद्भव पुष्पाणि सुपुष्पाणि समर्पयामि षोडशोपचारे पूजनादि कर्म करिष्ये अलंकार। तुझा ठरलाय साखरपुडा, नग गोरा गोरा पान वर मुलगा तो दिसाया छान, रूपान देखना गोरा गोरा पान वर मुलगा तो दिसाया छान, जसा मनाने तो केवळा, जसा मनाने तो केवळा, पोरी तुझा ठरलाय साखरपुडा ग। नाना द्रव्याणि समर्पयामि ऋतुकालोद्भव पुष्पाणि सुपुष्पाणि समर्पयामि षोडशोपचारे पूजनादि कर्म करिष्ये। ठेवा खाली। साखरपुडा ग
देवताय नमो नमः कृष्णदेवताय नमो नमः वरुणाद्यावाहित देवताय नमो नमः षोडशोपचारे पूजनादि कर्म करिष्ये कलश देवताय नमो नमः वरुणा सुवासनी या नवरदेवकाची होती करून द्या नवरी मुलीची आलेल्या सर्व पाहुण्यांचे मातृपरिवार कुटुंब परिवारांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच जेवणाची तर सुरुवात झालेली आहे. मी विनंती करतो सर्व पाहुण्यांनी जेवल्याशी कुणी जाऊ नये. दानद्रव्याणि सुरव्याणि समर्पयामि वधू पूजनादि कर्म करिष्ये अलंकारार्थे अक्षदान वरपूजनादि कर्म करिष्ये अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि षोडशोपचारे पूजनादि कर्म करिष्ये. पाणी पे ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमो नमः. सामनामध्ये पाणी सोडा. ओम गोविंदाय नमो नमः. दोघांनी हात जोडा. समोर बघा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताय नमो नमः. ग्रामदेवताय नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवताय नमो नमः. पूर्वादिश देवताय नमो नमः. सकल ग्रह देवताय नमो नमः. कलश अवाहित देवताय नमो नमः. नमस्कार करा कलशाला. हळदी कुंकवा कलशावर